अद्रक लसूणचा स्मेल यायला लागला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकून घेऊया. आता ही प्युरी टाकल्यानंतरला आपल्याला जे काही इन्ग्रेडियंट्स असतील ते व्यवस्थित मिक्स करून टाकायचे आहेत. चार लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, ज्याच्याकडून स्पायसीनेस येईल. पिझ्झा सॉस म्हणजे स्पायसी लागतो आपल्याला, त्यासाठी. एक चमच मीठ, चवीनुसार मीठ वापरा जसं तुम्हाला लागेल. मला इथे 1 चमच आवश्यक होतं, मी तेवढं टाकलेलं आहे. 1 चमच लाल मिर्च पावडर आणि अर्धा चमच ऑरेगॅनो टाकलेला आहे. हे व्यवस्थित तुम्ही मिक्स करून घ्या सगळं, कारण लाल मिरच्या टाकल्यावरती तुम्ही एकदा त्याला जोपर्यंत कड येत नाही, तो कड आल्याच्या नंतरला सगळं मिश्रण थंड झाल्यावरती परत ग्राइंडरमध्ये टाकून ग्राइंडिंग करून घ्या. आणि आपला पिझ्झा सॉस हा अशा तऱ्हेने रेडी झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित रेडी झालेला आहे. आणि हा अतिशय स्पायसी असा आहे. जास्ती स्पायसी नसेल पाहिजे तर मिरच्या कमी वापरा. थँक्यू.